डोहाची आचने मुझे बोचरिया पडती खाणे. थोडा आवाज कमी करा मध्ये. एखादा बोचरा माणूस असेल त्या बोचऱ्या माणसात लोखंडाचे चरे खायला दिले ते जगल का मरलो. पाहे पा डोहाची आचने जे बोचरिया पडती खाणे. ती पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणू माय बाप. जे ज्ञानोबरा योगाची माऊली होते, योगाचं खंडन करत असताना ज्ञानोबरा काय गोड वर्णन करतात. योग या गवे जगामध्ये सगळ्यात सोपं जर काय असेल तर भगवंताचं चिंतन. योग नाही करू शकत आता आपण. योग अवघड आहे. मग महाराज आम्ही कर्मकांड करू शकतो, कर्मकांडही अवघड आहे. तुम्ही म्हणाल आम्ही ज्ञान संपादन करू शकतो, नाही शक्य तो दादा. ज्ञान संपादन करणं वेळे झाली का महाराज. लग्न करण्यासाठी 18 वर्षाची मुलगी लागते, 21 वर्षाचा मुलगा लागतो. मग काऊ बरं जाऊ द्या. तुमच्या नारायण डो मध्ये एखादा 70-80 वर्षाचा म्हातारा मिलिटरीमध्ये भरती झाला का? पोलीस मध्ये नाही ना दादा. अरे नोकरीसाठी सुद्धा वयाची मर्यादा आहे. लग्नासाठी सुद्धा जर वयाची मर्यादा आहे तर परमार्थासाठी का वयाची मर्यादा नव्हतो. प्रथमं नार्जते विद्या, द्वितीयं नार्जते धनः, तृतीयं नार्जते पुण्यं चतुर्थं किं करिष्यसि. पहिले 25 वर्ष माणसाने त्याला संपादन करायचे. तुम्हाला इंजिनियर व्हायचं, डॉक्टर व्हायचं, कलेक्टर व्हायचं, काय व्हायचं ते व्हायचं 25 वर्ष. 25 ते 50 माणसाने फक्त धन कमवायचं. काय कमवायचं? धन. पण ते धन कमवत असताना महाराजांना सांगितलंय की जोडून या धन उदास विचारे वेची करी. 50च्या नंतर माणसाने संसारात लक्ष द्यायचंच नाही महाराज. दशरथाचा एक केस पांढरा झाल्यानंतर दशरथाने प्रभू रामचंद्राला राजगादी दिली होती. लक्ष देऊ नका. दशरथाचा एक केस पांढरा झाल्यानंतर दशरथाने प्रभू रामचंद्राला राजगादी दिली होती. आपलं टक्कल पडलं काय करू करू तरी आपण काही घर सोडत नाही. थोडंफार वैराग्य माणसाला झालं पाहिजे. तृतीयं नार्जते पुण्यम. 50च्या नंतर माणसाने फक्त देवाचं चिंतन केलं पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जर या 3 अवस्थेमध्ये जर या 3 गोष्टी नाही जमल्या तर चतुर्थम किं करिष्यसि. तसं तर माणसाचं आयुष्य 40 वर्षाचं आहे साहेब. किती वर्षाचं आयुष्य? तुम्हाला सर काय येण्यासारखं बोलतो. अरे 60 वर्षाचे आयुष्य तुम्ही लोकांचं उधार घेतलेले. तुम्हाला सर कोणाकोणाचं? बैलाचं, कुत्र्याचं आणि गाढवाचं. कोणाचं? बैलाचं, कुत्र्याचं आणि गाढवाचं. एकदा हे 4 जण देवाकडे गेले होते, ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवाला बैल म्हणला, देवा किती चांगलं काम जरी शेतामध्ये केलं तरी टायमावर चारा पाणी माझा मालक मला करत. आपण 40 वर्ष नाही जगू शकत, आपण फक्त 20च वर्ष जगणार. मग माणूस तिथं होता. मग बैलाचे 20, 40 आणि 20 किती झाले हो? 60. कुत्र तर देवा समोर रडूच लागलो. कुत्र म्हणे, देवा याला तरी टायमावर चारा पाणी होतो, पण मला लोक चारा पाणी तर देतच नाही, भाकरी तर टाकत नाही, पण दगड घातल्याशिवाय राहत. आपणही 40 वर्ष जगत नाही. मग कुत्र्याची 20 घेतली, 60 आणि 20 किती झाले? आणि गाड होतो जोरात जोरात बोलू लागलं. गाडो म्हणे, देवा या दोघांतरी कधी मध्ये भेटतं, पण माझी तर अशी परिस्थिती आहे, माझं काम झालं की मालक मला घरी सुद्धा आणत नाही, शेतातच सोडून देतो. मग गाडवाची 20 घेतली, 80 आणि 20 किती झाले हो? 100. किती झाले?